Good morning, students. Today we are going to learn a lesson which is related with the class 8 Androcles and the Lion. First of all, we will learn difficult words. Courteous, polite म्हणजे नम्रपणे. Bound by law, strictly, forced to follow the laws म्हणजे नियम पाळायला भाग पाडणे. Clutches, tight, hold म्हणजे अतिशय घट्ट पकडणे. Coward, one who gets easily afraid म्हणजे अतिशय भित्रा. फ्ली, रनावे, इस्केप म्हणजे पळून जाणे. पिटियसली, इन अ पिटियस मॅनर म्हणजे अतिशय दयाळूपणे. कॉशियसली, व्हेरी केअरफुली म्हणजे अतिशय नम्रपणे किंवा व्हेरी केअरफुली सावधगिरीने. मोर्नड, मेड पेनफुल साऊंड म्हणजे अतिशय वेदनादायक अशा प्रकारचा आवाज करणे. विम्पर्ड, क्राईड पेनफुली म्हणजे जोरजोराने या ठिकाणी रडणे. डिस्ट्रेस, ग्रेट ट्रबल म्हणजे या ठिकाणी त्रास होणे, अतिशय त्रास होणे. समनिंग ऑफ करेज, ट्राईंग टू बी ब्रेव म्हणजे धाडस करण्याचा प्रयत्न करणे. इंटेन्शन, पर्पज म्हणजे हेतू. डिफ्टली, स्किलफुली अँड क्विकली म्हणजे कौशल्यपूर्ण आणि जलद गतीने. एरिना, ग्राउंड सराउंडेड बाय सीट्स ऑन ऑल साइड्स फॉर स्पोर्ट्स अँड अदर पब्लिक इव्हेंट म्हणजे एखाद्या सार्वजनिक ठिकाणासाठी असलेलं मैदान. डिस्मेड म्हणजे सॅड म्हणजे दुःखी. फेरेसियस म्हणजे वाईल्ड अँड डेंजरस किंवा फायर्स म्हणजे अतिशय या ठिकाणी धोकादायक अशा प्रकारचा जंगली प्राणी. पुट अप अ ब्रेव फ्रंट म्हणजे शो दॅट वन इज नॉट अफ्रेड म्हणजे असं दाखवणे की तो भिलेला नाही आहे. मूड बाय म्हणजे हॅव अ स्ट्रॉंग फिलिंग म्हणजे अतिशय या ठिकाणी जास्तीची भावना असणे. तर फर्स्ट ऑफ ऑल वी विल लर्न दिस passage class 8 which is related with Androcles and the Lion. विद्यार्थी मित्रांनो पेज नंबर 7 वर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर फर्स्ट ऑफ ऑल आय विल read this passage. Long ago there lived a kind, gentle and courteous man called Androcles. But he had a very cruel master. In those days kings, nobles and other wealthy men used the poor people as their slaves. Androcles was a slave, and the slaves were forced to work for their masters, and they had to do what their masters told them. They had no freedom, no rights, even when they were unhappy with their masters and they could not leave him. They were bound by law to obey their master, however wicked he might be. Androcles did not like his heartless, wicked master, and his master starved his slave and often whipped them. Androcles felt that even death was better than serving such a master, and he kept looking out for a good opportunity. At the first chance he got, he escaped from the clutches of his cruel master. Now, although Androcles had thus run away, he was not a coward, and he took shelter in forest, and he was not afraid of the wild beast and roamed the forest, and he did not mind that he had no roof over his head. He was happy that he was free as bird to go wherever he wished. तर आता आपण या ठिकाणी लाईन बाय लाईन पाहणार आहोत. लॉंग ॲगो देअर लिव्ड अ काइंड, जंटल अँड कोर्टियस मॅन. लॉंग ॲगो म्हणजे काय, खूप वर्षापूर्वी. देअर लिव्ड अ काइंड, जंटल अँड कोर्टियस म्हणजे दयाळू, अतिशय या ठिकाणी दयाळू. जंटल म्हणजे कसा, सभ्य, आणि कोर्टियस म्हणजे सुद्धा पोलाइट मॅन कॉल्ड अँड्रॉक्लस. आणि तिथं अँड्रॉक्लस नावाचा अतिशय सभ्य अशा प्रकारचा एक ग्रस्त राहत होता. बट ही हॅड अ व्हेरी क्रुएल मास्टर, पण त्याला एक अतिशय म्हणजे क्रुएल मास्टर होता. क्रुएल मास्टर म्हणजे कसा, अतिशय निर्दयी अशा प्रकारचा एक मालक होता. इन दोज डेज म्हणजे त्या काळामध्ये किंग्स, नोबल्स अँड अदर वेल्थी मेन यूज द पुअर पीपल ॲज देअर स्लेव. आणि त्या काळामध्ये जे काही या ठिकाणी लोक होते ते मालक गरिबा या ठिकाणी त्या गुलामांचा या ठिकाणी छळ करायचे. अँड्रॉक्लस वॉज अ स्लेव, आणि अँड्रॉक्लस हा काय होता, गुलाम होता. द स्लेव्स वेअर फोर्स्ड टू वर्क फॉर देअर मास्टर. आणि जे गुलाम होते त्या गुलामांना या ठिकाणी केल्या जायचं. म्हणजे याचा अर्थ काय, त्यांच्यावर दबाव आणला जात होता म्हणजे काय, पॅसिवाइज. वे आर फोर्स्ड टू वर्क फॉर देअर मास्टर म्हणजे आपल्या मालकासाठी त्यांना काम करावं लागायचं. दे हॅड टू डू व्हॉट देअर मास्टर टोल्ड देम. आणि त्यांचा मालक जे काही सांगेल ते त्यांना करावं लागायचं. दे हॅड नो फ्रीडम,
आणि त्यांना कुठल्याही प्रकारचं फ्रीडम नव्हतं, म्हणजे त्यांना स्वातंत्र्य नव्हतं. दे हॅड नो फ्रीडम, नो राईट्स, आणि अधिकारही नव्हते. इवन वेन दे वेअर अनहॅपी, आणि तरीसुद्धा ते या ठिकाणी कसे होते, अनहॅपी विथ देअर मास्टर, आणि त्यांना आपल्या मालकाबद्दल कसे होते, या ठिकाणी अतिशय दुःख वाटत होतं मालकांच्या वागणुकीमुळे. दे कुड नॉट लिव्ह हिम, आणि एवढंच नाही तर ते त्यांना सोडू शकत नव्हते, म्हणजे दे कुड नॉट लिव्ह हिम. इथं आपल्याला एबल टूचं वाक्य करता येतं, म्हणजे दे वेअर नॉट एबल टू लिव्ह हिम, म्हणजे ते त्यांना सोडू शकत नव्हते. दे वेअर बाउंड बाय लॉ टू ओबे देअर मास्टर, आणि ते नियमाने बांधील होते. बाउंड बाय लॉ म्हणजे काय, नियमाने बांधील होते, म्हणजे फोर्स बाय लॉ. तर दे वेअर बाउंड बाय लॉ टू ओबे देअर मास्टर, आणि त्यांना आपल्या मालकाच्या आज्ञा पाळावं लागत असत. हाऊएव्हर विकेड ही माईट बी, आणि कदाचित तो जरी दृष्ट असला, वाईट असला, तरीसुद्धा त्यांना त्यांच्या आज्ञा पाळाव्या लागत असत. अँड्रोक्लस डिड नॉट लाईक हिज हर्टलेस wicked master, and Androcles master was a heartless master and he was a wicked master. तो अतिशय निर्दयी आणि या ठिकाणी हर्टलेस होता. His master starved his slave and often whipped them, आणि त्यांना कधी कधी त्यांचा जो मालक होता तो काय करत असे, आपल्या गुलामांना अतिशय दुःखात लोटत असे किंवा त्यांना भुकेलं ठेवत असे. Androcles felt that even death was better than serving such a master, आणि अँड्रोक्लसला वाटलं की अशा मालकाकडे राहण्यापेक्षा, अशा मालकांकडे सर्व्हिस करण्यापेक्षा, त्याच्यापेक्षा या ठिकाणी मेलेलं बरं, म्हणजे इवन डेथ वॉज बेटर दॅन सर्विंग सच ॲज अ मास्टर, कारण अशा मालकाकडे राहण्यापेक्षा काय मेलेलं बरं असं त्यांना वाटत होतं. He kept looking out for a good opportunity, but he was finding a good opportunity. Good म्हणजे काय, ॲडजेक्टिव्ह, आणि opportunity म्हणजे काय, नाऊन. तर he kept looking out म्हणजे काय, शोधणे. He kept looking out for a good opportunity, आणि तो चांगल्या शोधात होता. At the first chance he escaped from the clutches of his cruel master, आणि पहिल्यांदा त्याला एक संधी मिळाली की तो आपल्या मालकाच्या घट्ट तावडीतून बाहेर पडू शकला. Now although Androcles had thus run away, ही वॉज नॉट अ कावर्ड. आता या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे आल्दोच्या जागेवर आपण वाक्यामध्ये बटचा वापर करू शकतो, म्हणजे कसं, आल्दो काढा आणि कॉमाच्या ऐवजी आपल्याला या ठिकाणी बट वापरता येईल. अँड्रोक्लस हॅड दस रन अवे बट ही वॉज नॉट अ कावर्ड, म्हणजे अँड्रोक्लस जरी या ठिकाणी पळाला असला तरीसुद्धा ही वॉज नॉट अ कावर्ड, तो काही भित्रा नव्हता, म्हणजे ही वॉज नॉट अ कावर्ड, म्हणजे ही वॉज नॉट अफ्रेड टू हिज मास्टर, तो काही आपल्या मालकाला भिणारा नव्हता. ही टूक अ शेल्टर इन अ फॉरेस्ट, आणि त्यानं एका जंगलामध्ये काय केला की या ठिकाणी निवारा शोधला. शेल्टर, ही टूक अ शेल्टर इन अ फॉरेस्ट अँड ही वॉज नॉट अफ्रेड ऑफ द वाईल्ड बेस्ट, आणि तो जंगली प्राण्यांना, बिस्ट म्हणजे काय, प्राणी, जंगली प्राण्यांना भिणारा नव्हता. दॅट रोम्ड द फॉरेस्ट, ही डिड नॉट माइंड, आणि त्याला काही वाटत नव्हतं. ही डिड नॉट माइंड दॅट ही नो रूफ एव्हर ओव्हर हिज हेड, आणि त्याला असं हरकतही वाटत नव्हती. ही डिड नॉट माइंड म्हणजे काय, त्याला काही हरकतही वाटत नव्हती की त्याच्या डोक्यावर छप्परही नव्हतं. ही वॉज हॅपी दॅट ही वॉज फ्री, कारण तो मुक्त होता. जर आपण मुक्त असू तर आपल्याला आनंद मिळू शकतो, म्हणजे वी कॅन गेट अ हॅपीनेस बाय फ्रीनेस. लक्षात, आनंदीपणा ही स्वातंत्र्यातून मिळू शकतो, कारण स्वातंत्र्य जर नसेल, इफ वी हॅव नॉट फ्रीडम देन हाऊ कॅन वी लिव्ह, जर स्वातंत्र्य नसेल तर आपण जगू शकत नाही. म्हणून ही वॉज ॲज फ्री ॲज अ बर्ड, म्हणजे तो पक्ष्यासारखा फ्री होता. टू गो व्हेअर एव्हर ही विश्ड, आणि आता तो जिथं जावंसं वाटेल तिथं तो जाऊ शकत होता, म्हणजे ही वॉज व्हेरी फ्री, म्हणजे तो आता मुक्त होता. त्याच्यामुळे त्याला कुठल्याही ठिकाणी दुसरा पॅरेग्राफ पाहणार आहोत. तर वन डे ॲज ही वॉज वंडरिंग इन द फॉरेस्ट अँड ही सडनली केम फेस टू फेस विथ अ लॉयन अँड हिज फर्स्ट रिॲक्शन वॉज टू टर्न and flee, but then he saw that the lion had not moved on seeing him. It neither growled nor roared. In fact, it looked at him piteously, as if it was in a great pain. Androcles paused
Then he moved very cautiously towards the lion step by step, and the lion moaned and whimpered. Please help me, its eyes seemed to say. When Androcles drew near, the lion lowered its head and began to lick its paw. Then Androcles saw that the lion's paw was wounded, sore, and swollen. On a closer look, Androcles noticed that a big thorn had pierced one of the lion's toes. So this is the cause of the lion's distress, and thought Androcles. Summoning up all the courage, Androcles stretched his hand slowly towards the injured paw, and he was afraid that the lion would attack him if he touched its swollen paw, but the lion seemed to understand his good intention. तर आता आपण या ठिकाणी लाईन बाय लाईन पाहणार आहोत. तर वन डे ही वॉज वॉन्डरिंग, आणि एके दिवशी तो भटकत होता. इन द फॉरेस्ट म्हणजे जंगलामध्ये. ही वॉज वॉन्डरिंग इन द फॉरेस्ट म्हणजे या ठिकाणी टेन्स कोणता दिलेला आहे, पास्ट कंटिन्युअस. ही वॉज वॉन्डरिंग इन द फॉरेस्ट. ही सडनली केम फेस टू फेस. फेस टू फेस, फेस टू फेस म्हणजे काय, समोरासमोर विथ अ लॉयन. आणि एके दिवशी तो सिंहाच्या समोरासमोर आला. हिज फर्स्ट रिॲक्शन वॉज टू टर्न अँड फ्ली. आणि पहिल्यांदा त्याची रिॲक्शन काय होती की वळावं आणि पळावं म्हणजे फ्ली करावं. But then he saw that the lion had not moved on seeing him. आणि जेव्हा त्यानं पाहिलं की लॉयन काही हालचाल करत नाही आहे, seeing him, it neither growled nor roared. आणि तो गर्जनाही करत नव्हता आणि रोअरडही करत नव्हता. In fact, it looked at him. आणि फक्त तो त्याच्याकडे पाहत होता पिटियसली, ॲज इफ इट वॉज अ ग्रेट पेन. जणू काय खूप वेदना झाल्या होत्या. अँड्रोक्लस पॉज्ड. अँड्रोक्लस थोडासा थांबला. देन ही मूव्ड व्हेरी कॉशियसली. व्हेरी कॉशियसली म्हणजे व्हेरी केअरफुली. आणि तो अतिशय हळुवारपणे वळला. म्हणजे इथं सुद्धा सिम्पल पास्ट टेन्स देण्यात आलेला आहे. Towards the lion and step by step. The lion moaned and whimpered. Lion moaned and whimpered म्हणजे he did not move म्हणजे कधी हल्ला नाही आहे. moaned and whimpered. Please help me. आणि तो जोरात ओरडला. Please help me. Its eyes seemed to say. आणि त्याचे डोळे काही ना काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. म्हणजे its eyes seemed to say. When Androcles drew near. Androcles जसा जवळ गेला, the lion lowered its head. आणि सिंहानं डोकं आपलं खाली केलं. its head and began to lick its paw. आणि या ठिकाणी त्याचा पंजा चाटायचा प्रयत्न केला. देन अँड्रोक्लस सॉ दॅट द लॉयन्स पॉ वॉज वुंडेड. आणि जेव्हा अँड्रोक्लसनं पाहिलं की त्याचा जो काही पंजा आहे तो काय झालेला आहे की या ठिकाणी अतिशय म्हणजे अतिशय या ठिकाणी त्याचा पंजा उंडेड झाला होता. म्हणजे सॉर कसं झाला होता, सॉर अँड सुलन. ऑन अ क्लोजर लुक अँड्रोक्लस नोटिस्ड दॅट अ बिग थॉर्न हॅड पर्स्ड. आणि अँड्रोक्लसनं लक्ष दिलं की याच्यामध्ये एक मोठा काटा टोचला होता. हॅड पर्स्ड म्हणजे काय, टोचलेला होता. म्हणजे पास्ट परफेक्ट टेन्स. one of the lion's toes, and so this is the cause of the lion's distress. आणि हेच लॉयनच्या डिस्ट्रेसचं कारण होतं म्हणजे सॅडचं कारण होतं म्हणजे दुःखाचं कारण होतं. म्हणजे ही वॉज व्हेरी सॅड अँड थॉट अँड्रोक्लस. समॉनिंग ऑफ ऑल करेज म्हणजे काय, गॅदरिंग ऑफ ऑल करेज म्हणजे संपूर्ण धैर्य एकवटत. अँड्रोक्लस स्ट्रेच्ड हिज हँड स्लोली टुवर्ड्स द इंजर्ड पॉ. आणि हळूहळू त्यानं जो जखमी झालेला पंजा होता त्या पंजाकडे आपला हात या ठिकाणी घातला, इंजर्ड पॉ. आणि ही वॉज अफ्रेड दॅट द लॉयन वुड अटॅक हिम. आणि त्याला भीती वाटत होती की या ठिकाणी लॉयन काय करेल, अटॅक करेल. द लॉयन वुड अटॅक हिम म्हणजे वुडच्या जागेवर आपल्याला युजर टू वापरता येतं. द लॉयन युजर टू अटॅक हिम. त्याला असं वाटत होतं की लॉयन आपल्यावर अटॅक करेल. पण ही टचड, जर त्यानं स्पर्श केला तर या ठिकाणी एक कंडिशनल सेंटेन्स आहे. म्हणजे स्पर्श केला तर तो आपल्याला काय करेल, अटॅक करेल असं त्याला वाटतं. इट्स सुलन पॉ. बट द लॉयन सीम्ड टू अंडरस्टँड हिज गुड इंटेन्शन. पण अंडरस्टँड इंटेन्शन म्हणजे काय, पर्पज. परंतु सिंहाला त्याचा या ठिकाणी चांगला हेतू कळाला. म्हणजे लॉयन अंडरस्टँड हिज गुड इंटेन्शन. म्हणजे ही वॉज व्हेरी फ्री ॲट दॅट टाईम. ओके, तर तुम्हाला हा पॅसेज समजला असेल. इन द थर्ड पॅराग्राफ अँड्रोक्लस टूक द पॉ इन हिज लेफ्ट हँड अँड डेफ्टली ही पुल्ड आउट द थॉर्न अँड देन टिअरिंग अ piece of his own clothing, the kind man bounded up the lion's injured paw
to his surprise and wonder. The lion then licked his arm as if to show gratitude. Androcles remained with the lion until it could walk again. He would hunt the forest and share his food with the helpless beast. Every day he would clean and dress the lion's wounds. Soon the lion was able to move about many times. It followed Androcles wherever he went. In the meanwhile, Androcles' master had complained to the authorities that his slaves Androcles had run away. Soldiers were sent in all directions to capture Androcles, and they searched for him high and low, but couldn't find him. At last they came to the forest and where Androcles lived. It so happened that Androcles had gone out alone that day while the lion rested near the cave. Both of them fell into the hands of the soldiers, and the soldiers took them back to the city, and they put Androcles in a chain in a prison. The lion was caged. In those days, people who were found to be guilty of a serious crime were fed to wild beasts as punishment, and running away from one's master was a very serious crime at that time. Therefore, Androcles too was to be thrown to the wild beast. आता आपण या ठिकाणी लाईन बाय लाईन पाहणार आहोत. तर अँड्रोक्लिस टूक द पॉ इन हिज लेफ्ट हँड. अँड्रोक्लिसने त्याच्या डाव्या हातामध्ये काय केला, एक त्याचा म्हणजे पंजा घेतला. डेफ्टली ही पुल्ड आउट द थॉर्न, आणि अतिशय हळुवारपणे त्यानं त्याचा काटा ओढला. देन टिअरिंग अ पीस ऑफ हिज ओन क्लॉथिंग, आणि आपल्या जो काही कपडा होता, म्हणजे टिअरिंग ओन पीस म्हणजे आपला जो स्वतःचा कपडा होता त्या कपडा फाडला. अँड क्लॉथिंग द काइंड मॅन बाउंड अप द लॉयन्स इंजर्ड पॉ, आणि त्या दयाळू माणसाने म्हणजे अँड्रोक्लिसने त्याच्यावर तो कपडा गुंडाळला. द surprise to his surprise and wonder म्हणजे अतिशय आश्चर्य घडलं. द लायन देन लिक्ड हिज आर्म, आणि त्याच्यानंतर त्या सिंहाने त्याचा बाहू चाटला. म्हणजे या ठिकाणी लिक्ड हिज आर्म इफ टू शो ग्रॅटिट्यूड म्हणजे कृतज्ञता दाखवण्यासाठी. आता यू नो दॅट द ॲनिमल शो ग्रॅटिट्यूड ऑन मॅन म्हणजे माणसावर त्या प्राण्यानं दया दाखवली. अँड्रोक्लस रिमेंड विथ द लॉयन टिल इट कुड वॉक अगेन म्हणजे अँड्रोक्लस रिमेंड विथ द लॉयन, आणि त्या सिंहासोबत तो राहिला. अँड्रोक्लस रिमेंड विथ द लॉयन टिल इट कुड वॉक अगेन. ही वुड हंट इन द फॉरेस्ट, आणि तो त्या जंगलामध्ये शिकार करत होता. अँड शेअर हिज फूड विथ द हेल्पलेस बिस्ट, आणि अतिशय जो हेल्पलेस बिस्ट झाला होता म्हणजे ज्याला मदतहीन अशा प्रकारचा प्राणी होता त्याला तो खाऊ घालत होता. every day he would clean and dress the lion's wound, आणि प्रत्येक दिवशी त्या सिंहाची जी जखम होती त्या जखमेवर तो स्वच्छ करायचा आणि पट्टी लावायचा. Soon the lion was able to move about, आणि आता तो थोडासा हलू लागला. म्हणजे द लायन was able to या ठिकाणी वापरण्यात आले म्हणजे द लायन could move about म्हणजे आता तो थोडासा हलू लागला. Many times it followed Androcles wherever he went. In the meanwhile Androcles मास्टर had complained, आणि अँड्रोक्लसच्या मास्टरनं कंप्लेन केली म्हणजे मालकाने कंप्लेन केली टू द ऑथॉरिटीज म्हणजे आपले जे ऑथॉरिटीज आहेत त्यांच्याकडं त्यांनी कंप्लेन केली. दॅट ही स्लेव्स अँड्रोक्लस हॅड रन अवे. इट इज अ पास्ट परफेक्ट टेन्स. हॅड रन अवे म्हणजे तो पळालेला होता अशा प्रकारची त्यानं कंप्लेन केली. soldiers were sent म्हणजे सैनिक पाठवले जात होते म्हणजे पॅसिव्ह वॉइस आहे. तर soldiers were sent in all directions to capture अँड्रोक्लसला पकडण्यासाठी सर्वत्र सैनिक पाठवण्यात आले होते. तर they searched for him high and low, त्यांनी सर्वत्र या ठिकाणी शोधण्याचा प्रयत्न केला म्हणजे ऑल वेअर त्यांनी सगळीकडे शोधला. म्हणजे हाय अँड लो म्हणजे काय सर्वत्र. बट कुडंट फाइंड हिम पण त्यांना तो काही सापडला नाही. ॲट लास्ट दे केम टू द फॉरेस्ट अँड वेअर अँड्रोक्लस लिव्ड आणि शेवटी अँड्रोक्लसला त्या ठिकाणी ते सापडू शकले नाही. सो
It so happened that Androcles had gone out alone that day while the lion rested near the cave. आणि एके दिवशी जो सिंह होता तो सिंह काय करू लागला की आपल्या गुहेच्या जवळ विश्रांती घेत होता. बोथ ऑफ देम फेल इन टू द हँड्स ऑफ द सोल्जर. आणि विश्रांती घेत असताना दोघंही सैन्याच्या ताब्यात सापडले. द सोल्जर्स टूक देम बॅक टू द सिटी. बॅक टू द सिटी म्हणजे काय, त्यांना शहरामध्ये या ठिकाणी घेऊन गेले. म्हणजे टूक म्हणजे या ठिकाणी simple past tense. The soldiers took them back to the city and they put Androcles in a chains in a prison. आणि त्यांनी त्या Androclesला जेलमध्ये टाकलं. The lion was caged in those days. म्हणजे in those days people who were found to be guilty of a serious crime were fed to wild beasts. आणि त्या काळामध्ये की जे माणसं मोठ्या प्रमाणावर गुन्हा करत असत त्यांना या ठिकाणी ते रानटी प्राण्यांना खायला देत असत. तर ॲज पनिशमेंट म्हणजे एक शिक्षा म्हणून तशा प्रकारची सजा केल्या जात होती. रनिंग अवे फ्रॉम वन्स मास्टर वॉज अ व्हेरी सिरियस क्राईम ॲट दॅट टाईम. म्हणजे मालकाकडून पळून जाणे हा एक मोठा गुन्हा त्या काळामध्ये समजला जायचा. आणि देअरफॉर अँड्रोक्लस टू वॉज टू बी थ्रोन टू द वाईल्ड बेस्ट. आणि त्याच्यामुळे अँड्रोक्लसला सुद्धा काय त्याच्या मालकाकडे या ठिकाणी जे अँड्रोक्लस होता देअरफॉर अँड्रोक्लस वॉज टू बी थ्रोन द वाईल्ड बेस्ट. आणि त्याच्यामुळे त्याला सुद्धा रानटी प्राण्यांच्याकडे या ठिकाणी फेकण्यात आलं होतं. म्हणजे याचा अर्थ त्याला सुद्धा फेकलं जाणार होतं. ओके, आता इन थर्ड पॅरेग्राफ व्हॉट विल in the fourth paragraph, on the appointed day the emperor arrived at the circus and took his place and the crowd cheered loudly. The trumper blew the trumpet and Androcles was brought into the arena. His chains were unbound. He felt weak and dismayed, and he was certain that this was the last day of his life. At the opposite end, a gate was raised, and ferocious lion was released into the arena. It had been kept hungry to make it more ferocious. Androcles was filled with fear, but he put up a brave front. The lion saw Androcles and rushed towards him and bound and roaring, but suddenly it stopped in its tracks. Then it moved slowly forward. All its rays seemed to have melted. Androcles saw these two. Each friend recognized the other. आणि याच्यामध्ये काय घडलं आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. तर ऑन द अपॉइंटेड डे म्हणजे नेमून दिलेल्या दिवशी द एम्परर अराइव्ड ॲट द सर्कस. आणि एम्परर हा सर्कसमध्ये काय झाला त्याचं आगमन झालं. अँड टूक हिज प्लेस आणि त्याने जागा घेतली. द क्राऊड चिअर्ड लाऊडली म्हणजे लोक मोठमोठ्याने ओरडू लागले. द ट्रम्पटन्स ब्ल्यू द ट्रम्पेट. आणि जे ट्रम्पेट होते म्हणजे जे वाजवणारे होते ट्रम्पेटर्स ते या ठिकाणी जोरात त्यांनी या ठिकाणी आवाज केला. अँड अँड्रोक्लस वॉज ब्राउट इन टू द एरिना. आणि अँड्रोक्लसला एरिनामध्ये घेऊन आणण्यात आलं. म्हणजे एरिना म्हणजे काय, इट इज अ बिग प्लेस फॉर पब्लिक. ओके, आणि त्या ठिकाणी अशा मैदानामध्ये त्याला घेऊन आणण्यात आलं. अँड ही चेन्स वेअर अनबाउंड. आणि त्या सिंहाची जी चेन होती ती काय करण्यात आली होती, अनबाउंड करण्यात आली. ही फेल्ट वीक अँड डिस्मेड. म्हणजे लॉयन अँड्रोक्लस फेल्ट वीक अँड डिस्मेड म्हणजे काय, सॅड. ही बिकेम व्हेरी सॅड. ही वॉज सर्टन दॅट धिस वॉज द लास्ट डे ऑफ हिज लाईफ. आणि त्याला निश्चितता झाली होती की हा आपल्या जीवनातला आता शेवटचा दिवस आहे. लक्षात. तर या ठिकाणी पुढं काय म्हणतो, ॲट द अपोजिट एंड अ गेट वॉज रेज्ड. आणि दुसऱ्या या ठिकाणी विरुद्ध मार्गानं गेट उघडण्यात आला होता. अ गेट वॉज रेज्ड अँड फेरिसियस लॉन वॉज रिलीज्ड इन टू द एरिना. आणि त्या एरिनामध्ये एक लॉयन सोडण्यात आला. इट हॅड बीन केप्ट हंग्री टू मेक इट मोर फेरिसियस. म्हणजे जास्तीत जास्त त्याला राग यावा याच्यासाठी त्याला भुकेलं ठेवण्यात आलं होतं. फेरिसियस म्हणजे काय, अँग्री. अँड्रोक्लस वॉज फिल्ड विथ फिअर. आणि अँड्रोक्लसला या ठिकाणी खूप भीती वाटत होती. अँड्रोक्लस वॉज फिल्ड विथ फिअर बट ही पुट अप अ ब्रेव्ह फ्रंट. आणि तरीसुद्धा तो धैर्याने पुढे आला. द लॉयन सॉ अँड्रोक्लस अँड रश्ड टुवर्ड्स हिम बाउंडिंग अँड रोअरिंग.
आणि सिंहानं त्याच्याकडे पाहिलं आणि तो जोरजोरानं ओरडू लागला. बट सडनली इट स्टॉप्ड. आणि अचानकपणे तो थांबला. अँड इट्स ट्रॅक्स देन इट मूव्ड स्लोली फॉरवर्ड. आणि हळूहळू तो पुढं जाऊ लागला. ऑल इट्स रेज सीम्ड टू हॅव मेल्टेड. आणि पूर्णतः त्याचा राग काय झाला, शांत झाला. अँड्रोक्लस सॉ धिस टू. अँड्रोक्लसनं ते सुद्धा पाहिलं. इच फ्रेंड रेकग्नाइज्ड द अदर. आणि मित्रानं एकमेकाला काय केलं, ओळखलं. म्हणजे दे अंडरस्टूड इन द last paragraph. To everyone's amazement, the lion bounded towards Androcles again, and but when it reached him, it began to purr and rub its nose against him. Androcles hugged the lion, and he kept with a relief and joy. The audience, including the emperor, watched this tender sight in a great wonder. People began to cheer Androcles and asked for his release. The emperor asked Androcles to explain the lion's strange behavior, and when he heard the whole story, the emperor was also moved by the gratitude and friendship between man and beast. He ordered that Androcles should be set free. He would no longer be a slave. And when the emperor asked Androcles what other reward he would like, Androcles replied that he did not want anything for himself, but he wanted the lions to be set free. The two friends went back to the forest and to live a free life. In the last paragraph, the writer is talking about the relationship between two things, and which is a very important relationship in this paragraph. To everyone's amazement, प्रत्येकाला आश्चर्याचा धक्का बसला. The lions bounded towards the Androcles again. आणि पुन्हा तो या ठिकाणी वळला. बट when it reached him, जसा तो त्याच्याकडे पोहोचला, it began to purr and rub its nose against him. आणि तो आपला या ठिकाणी पर अँड द नोज म्हणजे जी रबिंग करत होता, म्हणजे तो आपला या ठिकाणी नाक आणि हे त्याच्यावर घासत होता. अँड्रोक्लस हग्ड द लॉयन. हग्ड म्हणजे काय, मिठी मारणे. म्हणजे लॉयनने या ठिकाणी अँड्रोक्लस हग्ड द लॉयन म्हणजे अँड्रोक्लसने त्या सिंहाला मिठी मारली. ही वेप्ट विथ रिलीफ अँड जॉय. आणि त्याला या ठिकाणी तो हे रडत होता. विथ अ जॉय, आनंद झाला होता, त्याला रिलीफ मिळाली होती, म्हणजे उसासा मिळाला होता. द ऑडियन्स इन्क्लुडिंग द एम्परर और वॉच दिस टेंडर. आणि अशा प्रकारचा नाजूकपणा या ठिकाणी राजा आणि तिथली प्रजा सगळ्यांनी पाहत होते. साईट इन अ ग्रेट वंडर. आणि त्यांना आश्चर्याचा धक्का बसला. पीपल बेगॅन टू चिअर अँड्रोक्लस. आणि लोक अँड्रोक्लसच्या बाजूनं टाळ्या वाजू लागले, आनंद व्यक्त करू लागले. म्हणजे दे वर एक्सप्रेसिंग द जॉय विथ अँड्रोक्लस अँड आस्क्ड फॉर हिज रिलीज. आणि त्यांनी सांगितलं की त्याला रिलीज करण्यात यावं, मुक्त करण्यात यावं. द एम्परर आस्क्ड अँड्रोक्लस टू एक्सप्लेन द लायन्स स्ट्रेंज बिहेवियर. आणि या ठिकाणी त्यांनी म्हणजे जो राजा होता त्या राजानं सांगितलं की तुम्ही या ठिकाणी एक्सप्लेन करा, की स्पष्टीकरण सांगा की अशा प्रकारे सिंह का वागला. तर या ठिकाणी व्हेन ही हर्ड द होल स्टोरी, जेव्हा राजानं पूर्ण गोष्ट ऐकली, द एम्परर वॉज ऑल्सो मूड बाय द ग्रेटिट्यूड. आणि अतिशय त्याच्यासुद्धा कृतज्ञता राजामध्ये निर्माण झाली. अँड फ्रेंडशिप बिटवीन मॅन अँड बीस्ट. म्हणजे मनुष्य आणि प्राण्यामधली जी रिलेशनशिप होती, जी फ्रेंडशिप होती ती महत्त्वाची होती. म्हणजे फ्रेंडशिप इज व्हेरी इम्पॉर्टंट इन आवर डे टू डे लाईफ. आपल्या जीवनामध्ये मैत्री ही महत्त्वाची असते, प्राण्यामध्ये असो की माणसामध्ये असो. ही ऑर्डर डॅट. आणि त्यानं या ठिकाणी त्याला ऑर्डर दिली की अँड्रोक्लस शुड बी सेट फ्री. अँड्रोक्लसला या ठिकाणी फ्री ठेवलं पाहिजे. इट इज अ मॉडल ऑक्झिलरी शुड. काय शुड. ही वुड नो लॉंगर बी स्लेव. आणि जास्त काळ तो या ठिकाणी स्लेव राहू शकला नाही, म्हणजे जास्त काळ त्याला या ठिकाणी गुलामात ठेवण्यात आलं नाही. वेन द एम्परर आस्क्ड अँड्रोक्लस. आणि जेव्हा या ठिकाणी राजानं अँड्रोक्लसला विचारलं व्हॉट आर द रिवॉर्ड ही वुड लाईक, तर तुला आणखीन कोणत्या प्रकारचं बक्षीस पाहिजे, तर अँड्रोक्लस रिप्लाइड दॅट ही डिड नॉट वॉन्ट एनिथिंग फॉर हिमसेल्फ. म्हणजे तो म्हणाला की मला स्वतःसाठी काही नाही पाहिजे. ही डिड नॉट वॉन्ट एनिथिंग फॉर हिमसेल्फ. ही टोल्ड दॅट. त्यानं म्हणाला की मला स्वतःसाठी काही नाही पाहिजे. बट ही वॉन्टेड द लॉयन टू सेट फ्री टू. पण तो म्हणाला की माझ्यासारखाच त्या सिंहाला सुद्धा काय करा, फ्री करा. टू
टू म्हणजे काय, या ठिकाणी इथं ॲडव्हर्ब वापरण्यात आलेलं आहे. म्हणजे ही वॉन्टेड टू द लॉयन टू सेट फ्री टू अँड द टू फ्रेंड्स वेंट बॅक. आणि दोन्हीही मित्र परत गेले टू द फॉरेस्ट टू लिव्ह अ फ्री लाईफ. आणि जंगलामध्ये अतिशय या ठिकाणी मजेशीर आणि आनंदी जीवन जगण्यासाठी दोन्ही मित्रांनी या ठिकाणी काय केला, ते मार्ग शोधला. अशा प्रकारे तुम्हाला ही अँड्रोक्लस अँड द लॉयनची गोष्ट समजली असेल. तर विद्यार्थी मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला आणि या ठिकाणी लाईक करायला तुम्ही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला चांगले व्हिडिओ आणखी या ठिकाणी मी पाठवण्याचा प्रयत्न करेल.